गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मागच्या लेक्चरमध्ये आपण फॅक्टर्स अफेक्टिंग ऑन व्हेलॉसिटी ऑफ साऊंड स्टडी केलेत. त्याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण न्यूटन्स फॉर्म्युला आणि लॅप्लास करेक्शन देखील स्टडी केलं आहे. मी एकदा 2 मिनिटात रिवाईज करतो. ज्या वेळेला लॉन्जिट्युडिनल वेव्ह मीडियममधून प्रोपगेट होतात, अकॉर्डिंग टू न्यूटन चेंजेस टेक्स प्लेस इन मीडियम आर आयसोथर्मल चेंजेस. पण हे चुकीचं होतं, कारण न्यूटनच्या फॉर्म्युल्यानं जे आन्सर आलं होतं व्हेलॉसिटी ऑफ साऊंडचं, ते ॲज कम्पेअर टू प्रॅक्टिकली मेजर्ड व्हेलॉसिटी खूप कमी होतं. त्यामुळं आपण न्यूटन्स फॉर्म्युला डिस्कार्ड केला. न्यूटन्स फॉर्म्युल्याला मग करेक्शन प्रोव्हाइड केलं लॅप्लासनं. अकॉर्डिंग टू लॅप्लास, when longitudinal waves are किंवा sound waves are propagating through the medium will divide into alternate compression and rarefaction. Formation and compression and rarefaction is an adiabatic process. त्यामुळे त्यानं व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला यूज केला होता v इज इक्वल टू अंडररूट के ॲडियाबॅटिक अपॉन रो. के ॲडियाबॅटिक म्हणजे ॲडियाबॅटिक बल्क मॉड्युलस, बरोबर आहे. मग त्याच्यावरनं त्यानं जी व्हेलॉसिटी काढली ती प्रॅक्टिकल व्हॅल्यूला अगदी क्लोज आली होती. त्यामुळे आपण लॅप्लास फॉर्म्युला आत्तापर्यंत करेक्ट मानतोय. सो इथून पुढे लक्षात ठेवायचं की साऊंड ज्या वेळेला मीडियममधून प्रोपगेट होतो तो ॲडियाबॅटिकली प्रोपगेट होतो. आता साऊंडची व्हेलॉसिटी त्या पर्टिक्युलर मीडियममध्ये कॉन्स्टंट नसते, तर त्या व्हेलॉसिटीवर ॲफेक्ट करणारे खूप सारे फॅक्टर असतात. त्यातला पहिला फॅक्टर म्हणजे टेम्परेचर. व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अंडररूट ऑफ टेम्परेचर. जेवढं टेम्परेचर जास्त असेल तेवढा साऊंडचा स्पीड पण जास्त असेल. ओके. दुसरा फॅक्टर प्रेशर. व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इज इनडिपेंडंट ऑफ प्रेशर. म्हणजे मीडियमचं प्रेशर इन्क्रीज केलं किंवा डिक्रीज केलं साऊंडची व्हेलॉसिटी चेंज होत नाही. तिसरा फॅक्टर आहे तो म्हणजे डेन्सिटी ऑफ मीडियम, बरोबर आहे. डेन्सिटी व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ डेन्सिटी. मीडियमची डेन्सिटी जास्त असेल तर साऊंडचा स्पीड कंपॅरेटिव्हली लेस असेल. तिसरा फॅक्टर आहे ह्युमिडिटी. आता ह्युमिड एअर असेल तिची डेन्सिटी ड्राय एअरपेक्षा कमी असते. त्यामुळे व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इन ह्युमिड एअर विल बी मोर दॅन व्हेलॉसिटी इन ड्राय एअर. पुढचा फॅक्टर होता साऊंडच्या व्हेलॉसिटी अफेक्ट करणारा, तो म्हणजे विंड व्हेलॉसिटी. जर विंड आणि साऊंड दोघं सेम डिरेक्शनला ब्लो होत असतील, दोघं सेम डिरेक्शनला मूव्ह होत असतील तर साऊंडचा स्पीड इन्क्रीज होतो. जर विंड आणि साऊंड अपोजिट डिरेक्शनला मूव्ह होत असतील तर साऊंडचा स्पीड डिक्रीज होतो. याशिवाय आपण एक रिलेशन स्टडी केलं होतं, टेम्परेचर कोएफिशियंट ऑफ व्हेलॉसिटी. ओके. सो ज्या वेळेला टेम्परेचर 1 डिग्री सेल्सिअसनं इन्क्रीज होतं, साऊंडचा स्पीड असतो तो 0.61 मीटर पर सेकंडनं इन्क्रीज झालेला असतो. एवढे फॅक्टर आपण स्टडी केलेत. आता एक 2-3 छोटे छोटे थेरीवाले पॉईंट राहिलेत. त्यातलं पहिलं आहे ते म्हणजे म्युझिकल साऊंड आणि त्याच्या कॅरेक्टरिस्टिक्स. आता बघा, म्युझिकल साऊंड, अ साऊंड विच प्रोड्यूस प्लीजंट सेन्सेशन ऑन ह्युमन इयर. अ साऊंड विच प्रोड्यूस प्लीजंट सेन्सेशन ऑन ह्युमन इयर इज कॉल्ड ॲज म्युझिकल साऊंड. ज्या साऊंडचा ह्युमन इयरवर इफेक्ट प्लीजंट असेल, जे आपल्याला ऐकावंसं वाटेल, मग ते बोलणं असेल, गाणं असेल, एखादं इन्स्ट्रुमेंट प्ले होत असेल, ज्याचा साऊंड आपल्या इयरला प्लीजंट वाटेल त्याला आपण म्युझिक म्हणतो. सपोज करा कोणीतरी बोलू लागलंय, त्याचं बोलणं तुम्हाला ऐकावंसं वाटतंय, तर त्याचं बोलणं हे देखील काय झालं, म्युझिक झालं. म्युझिक याचा अर्थ हे नाही की तिथे इन्स्ट्रुमेंटच प्ले करायला पाहिजे. जो साऊंड ह्युमन इयरवर प्लीजंट इफेक्ट प्रोड्यूस करेल त्याला म्हणायचं साऊंड, म्युझिकल साऊंड. अ साऊंड विच प्रोड्यूस प्लीजंट इफेक्ट ऑन ह्युमन इयर इज कॉल्ड ॲज म्युझिकल साऊंड. हा म्युझिकल साऊंडचा वेवफॉर्म आहे. म्युझिकल साऊंड असेल तर ॲम्प्लिट्यूडमधलं व्हेरिएशन अगदी स्मूथ असणार आहे. ओके. सपोज करा हे असं आहे. आता जो फॉर्मॅट पॉझिटिव्ह साईडला आहे तोच फॉर्मॅट निगेटिव्ह साईडला पण आला आहे आणि ॲम्प्लिट्यूडमधलं व्हेरिएशन देखील स्मूथ आहे, तर याला देखील म्युझिक म्हणतात. आता या दोघात डिफरन्स काय, इथे सिंगल फ्रिक्वेन्सी होती तर इथे 2 फ्रिक्वेन्सी आहेत. मग सिंगल फ्रिक्वेन्सी असेल तर याला म्हणायचं सिम्पल म्युझिकल सिग्नल, तर याला म्हणायचं कॉम्प्लेक्स म्युझिकल सिग्नल. लक्षात आलं. ह्याच्यामध्ये एकच फ्रिक्वेन्सी, इथे 2 फ्रिक्वेन्सी आहेत. 2पेक्षा जास्त पण फ्रिक्वेन्सी असू शकतात. जर ते प्लीजंट सेन्सेशन क्रिएट करत असेल
तर त्याला म्हणायचं कॉम्प्लेक्स म्युझिकल साऊंड, तर याला म्हणायचं सिम्पल म्युझिकल साऊंड. सो म्युझिकल साऊंडला डिफाईन कसं करायचं? अ साऊंड विच प्रोड्यूस प्लीजंट सेन्सेशन ऑन ह्युमन इयर इज कॉल्ड ॲज म्युझिकल साऊंड. A sound which produces unpleasant sensation on human ear is called as noise. नॉईज म्हणजे काय? ज्या साऊंडचा ह्युमन इयरवर अनप्लिझंट सेन्सेशन असेल त्याला काय म्हणायचं? नॉईज. आता तुम्ही ट्रॅफिकमधून जाताय तिथे हॉर्नचे आवाज वगैरे असतात किंवा कोणी भसाड्या आवाजात गाणं वगैरे म्हणत असेल. तुम्ही डोरेमॉन वगैरे बघता, डोरेमॉनमध्ये जियान जे गाणं म्हणतो ते म्युझिकल साऊंड नसतो, तो नॉईज असतो, कारण त्याचं अनप्लिझंट सेन्सेशन असतं बाकीच्या मुलांच्या कानांवर. बरोबर आहे ना? तर जो नॉईज अनप्लिझंट सेन्सेशन प्रोड्यूस करतो त्याला काय म्हणायचं? नॉईज. नॉईज असेल तर ॲम्प्लिट्यूडमधलं व्हेरिएशन शार्प असतं आणि फॉर्मॅट सेम नसतो. आता इथे बघा, ॲम्प्लिट्यूडमधलं व्हेरिएशन अगदी शार्प आलं आहे आणि दोन्ही साईडचा फॉर्मॅट सेम पण नाही आहे, तर याला म्हणतात नॉईज. क्लिअर झालं? म्युझिकल साऊंड आणि नॉईज म्हणजे काय लक्षात आलं? अ साऊंड विच प्रोड्यूस प्लीजंट सेन्सेशन ऑन ह्युमन इयर इज कॉल्ड ॲज म्युझिकल साऊंड. अ साऊंड विच प्रोड्यूस अनप्लीजंट सेन्सेशन ऑन ह्युमन इयर इज कॉल्ड ॲज नॉईज. ओके. मग आता कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ साऊंड वेव्ह, म्युझिकल साऊंड. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ म्युझिकल साऊंड, पहिली कॅरेक्टरिस्टिक्स आहे लाऊडनेस. लाऊडनेस याला रिलेट करतात विथ इंटेन्सिटी ऑफ साऊंड. जेवढी साऊंडची इंटेन्सिटी जास्त तेवढं लाऊडनेस पण कसं असेल? जास्त. ओके. सो अमाऊंट ऑफ साऊंड एनर्जी इमिटेड पर युनिट टाइम पर युनिट एरिया इज कॉल्ड ॲज इंटेन्सिटी ऑफ साऊंड. ओके. अमाऊंट ऑफ साऊंड वेव, अमाऊंट ऑफ साऊंड एनर्जी इमिटेड पर युनिट टाइम पर युनिट एरिया इज कॉल्ड ॲज इंटेन्सिटी ऑफ साऊंड. So sound is nothing but intensity is nothing but energy emitted per unit area per unit time. Okay. Loudness will depend upon intensity. जेवढी इंटेन्सिटी जास्त तेवढं लाऊडनेस देखील जास्त. लाऊडनेसला रिलेट करतात विथ इंटेन्सिटी. लाऊडनेसचा सिम्बॉल कॅपिटल एल. लाऊडनेस इज इक्वल टू लॉग आय. आय म्हणजे इंटेन्सिटी. सो लाऊडनेसला इंटेन्सिटीसोबत रिलेट कसं करायचं? एल इज इक्वल टू लॉग आय. आता काही फॅक्टर आहेत जे लाऊडनेसवर अफेक्ट करतात. त्यातलं पहिला फॅक्टर म्हणजे ॲम्प्लिट्यूड. सो लाऊडनेस इज ऑलवेज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ ॲम्प्लिट्यूड. ओके. लाऊडनेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ ॲम्प्लिट्यूड ऑफ म्युझिकल साऊंड. लाऊडनेस इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू डिस्टन्स बिटवीन सोर्स ऑफ साऊंड अँड ऑब्झर्वर. साऊंडचा सोर्स आणि ऑब्झर्वर ह्यांच्या डिस्टन्सला लाऊडनेस इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असेल. जेवढं डिस्टन्स जास्त तेवढं लाऊडनेस कमी असेल. लाऊडनेस विल ऑल्सो डिपेंड अपॉन डेन्सिटी ऑफ मीडियम. मोर इज डेन्सिटी ऑफ मीडियम, मोर इज लाऊडनेस. ओके. तर हा चौथा फॅक्टर म्हणजे डेन्सिटी. पुढचा फॅक्टर म्हणजे विंड व्हिलॉसिटी. जर साऊंड वेव्ह आणि विंड दोघं सेम डिरेक्शनला ब्लो होत असतील तर लाऊडनेस इज कम्पॅरेटिव्हली मोर. साऊंड आणि साऊंड वेव्ह आणि विंड दोघं जर अपोजिट डिरेक्शनला ब्लो होत असतील तर लाऊडनेस कम्पॅरेटिव्हली स्मॉल असते. लक्षात आलं? सो लाऊडनेस म्हणजे काय कळलं? तर म्युझिकल साऊंड ह्याची पहिली कॅरेक्टरिस्टिक्स आहे लाऊडनेस. लाऊडनेसला आपण इंटेन्सिटीसोबत रिलेट करतो. इंटेन्सिटी इज नथिंग बट एनर्जी इमिटेड पर युनिट एरिया पर युनिट टाईम. लाऊडनेस आणि इंटेन्सिटीमध्ये काय रिलेशन असतं? एल इज इक्वल टू लॉग आय. लाऊडनेस कोणत्या कोणत्या फॅक्टरवर डिपेंड आहे? लाऊडनेस विल डिपेंड अपॉन स्क्वेअर ऑफ ॲम्प्लिट्यूड. इट इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन सोर्स अँड ऑब्झर्वर. ओके. देन इट विल डिपेंड अपॉन डेन्सिटी. मोर इज द डेन्सिटी, मोर इज द लाऊडनेस. देन इट विल डिपेंड अपॉन विंड व्हिलॉसिटी. जर विंड आणि लाऊडनेस दोघं सेम डिरेक्शनला मूव्ह होत असतील, ओके, तर लाऊडनेस कम्पॅरेटिव्हली लार्ज असेल. जर विंड आणि साऊंड अपोजिट डिरेक्शनला ट्रॅव्हल करत असतील तर लाऊडनेस कम्पॅरेटिव्हली स्मॉल असेल. लक्षात आलं? दुसरा फॅक्टर आहे तो म्हणजे पीच. पीच इज रिलेटेड